हाय फ्रेंड्स, एलियानास किचनमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते। तर आज आपण गुजरात स्पेशल मस्त खमंग खुसखुशीत असे मसाला खाकरा कसे बनवायचे तेही पाहणार आहोत। अगदी प्रवासामध्ये टिकणारे 10 ते 12 दिवस राहणारे आणि एकही थेंब तेल न वापरताही इतके खुसखुशीत खाकरा बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1.5 कप गव्हाचं स्वच्छ चाळलेलं पीठ घेतलेलं आहे। तर आता या पिठामध्ये आपण फ्लेवर्स देऊया। तर या ठिकाणी मी 2 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा जिरं असं ओबडधोबड वाटून घेतलं आहे। अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा तीळ, चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे मी तेलाचं मोहन घातलेलं आहे। तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण तेलाचं मोहन हे परफेक्ट आहे। आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत। पिठाची मूठ पाडायची, मूठ पडली की आपलं तेलाचं प्रमाण बरोबर आहे। तर मी या कपने 1.5 कप पीठ मोजून घेतलं होतं। तर मी शेवटी सांगेलच मला पाणी किती लागलं। तर थोडं थोडं पाण्याचा वापर करत आपल्याला घट्टसर हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे। तर मी इथं 1 कप पाणी ऑलरेडी घेतलेलं आहे, आता मी शेवटी तुम्हाला सांगेन। तर थोडं थोडं पाणी घालत मी असा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे। तर मला साधारणतः अर्ध्या कपापेक्षा देखील कमी पाणी लागलेलं आहे। पीठ मळून तयार आहे। आता आपल्याला हे ओल्या कपड्यामध्ये स्वच्छ रुमालामध्ये पीठ गुंडाळून ठेवायचं आहे। तर आता या पिठातील मी एक छोटासा गोळा काढून घेत आहे, तुम्ही पाहू शकता। आणि राहिलेलं पीठ पुन्हा आपल्याला ह्या ओल्या रुमालामध्ये झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ सुकणार नाही। याला गव्हाचं पीठ लावून एकदम पातळ पोळी लाटायची आहे। जेवढी पातळ पोळी लाटू शकाल तेवढी पातळ पोळी लाटायची आहे। ही पोळी जर जाड राहिली तर आपल्या खाकरा अजिबात खुसखुशीत बनणार नाही। तर सर्व खाकरा एकसारख्या दिसण्यासाठी मी असा एका झाकणाचा वापर करून बाजूच्या कडा कापून घेतलेल्या आहेत। तर तुम्ही पाहू शकता, दिसायला एकदम टेम्पटिंग आणि मस्त असे पातळ आपले खाकरा बनवून तयार झालेले आहे। तर मी सर्व खाकरा इथं सांगितल्याप्रमाणे करून घेते। तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील। तर हे पहा, सर्व खाकरा मी अशा प्रकारे लाटून घेतलेले आहेत। तर आता आपण हे खाकरा भाजून घेऊया। तर ऑलरेडी मी तवा छान गरम करून घेतला आहे आणि तव्यावर मी खाकरा ठेवून घेते। तर माझ्या खाकरा छोटे आहेत, तर 2-2 खाकरा भाजल्या जातात। तर थोडेसे बुडबुडे आले की आपल्याला ह्या खाकरा पलटी करून घ्यायचे आहेत आणि मीडियम टू लो फ्लेमवर ह्या खाकरा आपल्याला अशा स्वच्छ रुमालाने छान प्रेस करत करत भाजून घ्यायचे आहेत। तर साधारणतः एक 3 ते 4 मिनिटात आपल्या खमंग खाकरा भाजून तयार झालेले आहेत। तर सर्व खाकरा मी अशाच प्रकारे भाजून घेते। तर हे पहा, आपल्या खाकरा भाजून तयार झालेले आहेत। कलर, टेक्स्चर आणि शेप एकदम परफेक्ट तयार झालेले आहेत। ह्या खाकरा तुम्ही चहाबरोबर, लोणच्याबरोबर, दह्याबरोबर एकदम अप्रतिम अशाच लागतात। तर हे पहा, मी आता तुम्हाला ह्या खाकरा तोडून दाखवते। तर खाकरा बनवताना पीठ हे नेहमी घट्ट मळा, म्हणजे आपल्या खाकरा एकदम परफेक्ट बनवून तयार होतात। हे पहा, एकदम खुसखुशीत अशा खाकरा बनवून तयार आहेत आणि पहा एकदम याचा चुरा होत आहे, म्हणजे इतके हे खुसखुशीत खाकरा तयार झाले आहेत। तर इथे सांगितलेले टिप्स फॉलो करून तुम्ही नक्की खाकरा बनवून पहा। व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब